इशाळवाडी हे नाव आता राज्यातल्या प्रत्येकाला माहिती झालं असेल। ही वाडी रायगड जिल्ह्यातल्या खालापूर तालुक्यात आहे। दुर्गम अशा डोंगरावर वसलेलं हे गाव, गावात जेमतेम 48 घरं, गावची लोकसंख्या जेमतेम 215। काही लोक शेतीनिमित्त घरीच आहे तर काही लोक जवळच्याच मुंबई नाही तर पनवेलला कामाला आहेत। मात्र 19 जुलैची रात्र या गावासाठी काळ रात्र ठरली। रायगडला आधीच मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला होता। पाऊस जोरात होत होता। रात्रीचे 11 वाजले होते। गाव झोपेत होतं। त्याचवेळी डोंगर कहर म्हणून गावावर कोसळला। गावातली घरं बघता बघता जमीनोदस्त झाली। गाव ढिगाऱ्याखाली गाडलं गेलं। काही लोकांच्या ते लक्षात आलं, त्यांनी धावाधाव केली, प्रशासनालाही माहिती दिली। एकच धावपळ आणि आक्रोश, पाऊस आणि त्यात रात्र यामुळे बचाव कार्यात अडथळा येत होता। मंत्री गिरीश महाजनही तातडीनं घटनास्थळाकडे निघाले। गावात जायला धड रस्ताही नव्हता। त्यांनाही स्थानिक आमदारांच्या मदतीनं 3.25 तास चालत गाव गाठावं लागलं। मात्र पाऊस आणि अंधारामुळे बचाव कार्य सुरू होऊ शकलं नाही। आणि तिथे रात्रीच मग सगळं मोबिलायझेशन करून त्या ठिकाणी JCB वगैरे जाऊ शकत नाही, त्यामुळे NDRFच्या टीम, TDRFच्या टीम, इतर सगळ्या टीम्स या त्या ठिकाणी जाऊन रात्रीपासून काम चाललेलं आहे, पहाटेपासून काम चाललेलं आहे। परंतु आताही मी गिरीश महाजनांशी बोललो, त्यावेळेस प्रचंड पाऊस त्या ठिकाणी सुरू आहे, त्यामुळे रेस्क्यू कामामध्ये खूप अडचणी त्या ठिकाणी आहेत। रात्रीपासून महाजन त्याच ठिकाणी आहेत। स्वतः मुख्यमंत्री आणि मी रात्रभर प्रशासनाच्या संपर्कात होतो। मुख्यमंत्री अगदी पहाटे त्या ठिकाणी निघाले, त्या ठिकाणी पोहोचले। स्वतः मुख्यमंत्री पूर्ण रेस्क्यू ऑपरेशन हे त्या ठिकाणी मॅनेज करतायत। सकाळनंतर बचाव कार्य जोरात सुरू आहे। घटनास्थळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री उदय सामंत हे देखील पोहोचलेत। NDRFच्या टीम घटनास्थळी दाखल झाल्यात। मात्र पावसामुळे अनेक अडचणी येत आहेत। हेलिकॉप्टर घेऊन जाऊ शकत नाही अशी स्थिती आहे। दरम्यान आतापर्यंत 7 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे। 80 जणांचे जीव वाचलेत, मात्र ढिगाऱ्याखाली अजून किती जण अडकलेत याची माहिती समोर येऊ शकलेली नाही। ब्युरो रिपोर्ट, लोकमत डिजिटल, रायगड।